हाय गाईज, तर आम्ही हा ब्लॉग आज केला आहे. तर हा ब्लॉग मी पुण्यात गेले होते तेव्हा केला आहे. तर आम्ही फिरायला चाललो आहे. तर आम्ही फिरायला कुठे चाललो हे मी सांगणार नाही लगेच, तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघा. तर आम्ही एका गाडीवर ट्रिपल सीट बसले. थँक गॉड कोणी पकडलं नाही आम्हाला. तर आम्ही फिरायला चाललेलो आहे. निकिता आहे, मी आहे आणि माझी बहीण आहे एक. तर आम्ही सगळे फिरायला चाललो आहे तिघीजणी एका स्कूटीवरती. आणि आता हा ब्लॉग बघून तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आम्हाला. आणि आम्हाला खूप मज्जा येत होती. क्लायमेटही खूप छान होतं. आणि पेपर झाल्यानंतर खूप दिवसांनी असं फिरायला भेटलं आहे आम्हाला. तर खूप मज्जा येत होती. कितीतरी दिवसानंतर असं बहिणींसोबत आम्हाला फिरायला भेटलं आहे. आणि फिरायला भेटलं म्हटले की कुठेही कसंही ट्रिपल सीट म्हटल्यावर मज्जाच. आणि तुम्ही कधीतरी ट्रिपल सीट बसला असाल, तुम्ही कधीतरी एन्जॉय केला असेल, कधीतरी पेपरनंतर बाहेर निघला असाल, तर तुम्हाला कशी फिलिंग वाटते तशी आम्हाला वाटली आहे. तुम्ही कशी कशी फिलिंग वाटली तुम्हाला, तुम्ही फिरताना वगैरे हे सगळं कमेंटमध्ये आम्हाला सांगा. निकिता गाडी चालवत होती, मी पूर्ण शेवटला होते म्हणून मला व्हिडिओ काढता आला. निकिताला ट्रिपल सीट येतं. अशा रीतीने मामांचं घर येत आहे जवळ. पूर्ण पुण्यात फिरवते ट्रिपल सीट आम्हाला, म्हणून काही टेन्शन नाही. म्हणून आम्ही ट्रिपल सीट गेलो होतो. एकच स्कूटी होती म्हटल्यावर ट्रिपल सीट. फायनली मामांच्या घरी पोहोचलेलो आहे. तिघी ट्रिपल सीट आलेलं आहे. आलो बाबा फायनली. चला आता तुम्हाला घर चला. दाखवतो. पळ पळ पळ. आता कळालं असेल तुम्हाला आम्ही कुठे आलोय. आम्ही आले मामांच्या घरी. खूप दिवसातून मला मामांच्या घरी यायला भेटलेलं आहे. आणि मामांच्या घरी छोटा मुलगा आहे मामांचा. तो खूप क्यूट आणि खूप बदमाश आहे. त्याच्यासोबत आम्ही खूप मस्ती घातली आहे. तर मामांच्या घरी आम्ही दाबेली खाल्ली. सॉरी त्याचा व्हिडिओ मी स्किप केला आणि आम्ही आलेलो आहे परत घरी. तर मामींनी खूप छान दाबेली बनवली होती. आमची मामी खूप छान आहेत, मामाही खूप छान आहेत, म्हणून आम्ही कधीही येतो जातो, काही तसं नाही आहे. आणि आता जर आम्ही मावशींच्या घरी आलेला आहे. आमच्या पुण्यात 2 मावशी आहे, 2 मामा आहेत, खूप सारी फॅमिली आहे पुण्यात. पुण्यात राहायचं म्हटलं की काही टेन्शन नसतं. आणि घरी आल्यावर आम्हाला स्वयंपाक करायला लागलेला आहे. तर आम्ही केलेला आहे आमरस केलेला आहे. निकिता आमरस करते आहे आणि मी नेहमीप्रमाणे व्हिडिओ करते आहे. आणि आमरस झालेला आहे रेडी. तर आता भेंडीच्या भाजी तयार लागणार आहे. आता भेंडीची भाजी करायची आहे. हा झालेला आहे आता. हा. आमरस झालं. ही माझी मम्मी आहे, माझी मावशी. आणि आम्हाला दिवसभर काम करायला सांगितले. हा, दिवसभर काम करायला सांगितले. आता स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. सो आता तुम्हाला दाखवतो आम्ही स्वयंपाक कसा कसा करतोय ते. हा. आणि ही येड्याचं काय ऐकू नका. काय काम सांगितलेलं आहे दिवसभर मावशीने. हे येडं आहे, काय काम केलेलं नाहीये. आणि आम्ही स्वयंपाकाला लागलेलो आहे. मी चपात्या भाजते, निकिता चपात्या करते. आणि काजलताई म्हणजेच निकिताची मोठी बहीण आणि माझी बहीणच आहे मोठी, तर ती भेंडीची भाजी टाकते आणि गप्पा मारता मारता आमच्या स्वयंपाकात आम्ही रमलेलो आहे आणि मस्ती करतो आहे स्वयंपाकासोबत. तर पुण्यात आल्यावर मला खूप मज्जा येते. सगळे भेटतात, मामी, मामा, बहीण, भाऊ सगळे. आणि छोटा रुवांश तर मला खूप आवडतो. तो खूप क्यूट आहे आणि खूप बदमाश आहे. त्याच्यासोबत मस्ती करायला मला खूप आवडते.
एवढी बडी केली चपाती केली 2 पोळी आणि तवे पे डाली. आणि आमचा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. फक्त एक लास्टची चपाती राहिली आणि हा स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवायला घेणार आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.